जहां देश भर में अंतर्राष्ट्रीय मदर्स डे बड़े ही धूमधाम से मनाया गया, तो वहीं दक्षिण मुंबई के अंतर्गत आने वाले मरीन ड्राइव पर दो सामाजिक संस्थाओं द्वारा पशु क्रूरता पर जागरूकता फैलाने के लिए एक अनोखे अभियान की शुरुआत की गई। मदर्स डे पर आयोजित इस अभियान में सैकड़ों की संख्या में पशु प्रेमियों ने हिस्सा लिया। इस अनोखे अभियान का नाम फॉर गटन मदर्स अभियान है। इस अभियान का आयोजन UFCI फाउंडेशन और वीगन इंडिया मूवमेंट संस्था ने किया था। अभियान के जरिए भारत के कुल 17 शहरों के कार्यकर्ता लोगों को पशु क्रूरता की वास्तविकता दिखाने के लिए सड़कों पर उतरे थे। मदर्स डे पर इन कार्यकर्ताओं ने लोगों से आग्रह की कि वे सभी प्रजातियों की माताओं के साथ सहानुभूति रखें, उनके शोषण में अपनी भागीदारी बंद करें। आई आम्ही फक्त असं जेव्हा मदर्स डे म्हणतो तर आपल्याला वाटतं फक्त माणसं माणसाची आई असते, पण कुठलाही जनावर कुठलाही पशु हे आहे त्यांची पण आई असतात ना। एक आई आला तेव्हा त्याचा बाळ आला, तेच असतात पशु आणि त्याची आई। तर त्यामुळे आम्ही जे व्हीगन आता इथे लिहिलं आहे, व्हीगन म्हणजे आम्ही कुठलाही पशुपदार्थ घेत नाही, कुठलाही पशु या खायच्या ह्याच्यात असेल या घालायच्या ह्याच्यात असेल या एंटरटेनमेंटच्या आम्ही झूला जातो ते पण काहीच नाही। म्हणजे व्हीगन म्हणजेच की पशुपदार्थाला जो विरोध करतो। आज आम्ही मदर्सला इथे उभे आहे की आम्ही हे जे आई असते त्यांना आपण विसरलो आहे, की दुसरी जे पशुंची आई असते त्यांना आपण विसरलो आहे। आता आपण जेव्हा दूध बोलतो तर दूध एक कोण देतो, एक आईच देते ना। असं नाही की गाईच देते, गाय जेव्हा आई बनली त्याचा बाळ होईल त्याच्या बाळासाठी दूध देतो। पण आज आपण एवढा इंडस्ट्री बनवून ठेवली आहे दुधाची, फक्त दूध नाही त्याचे पदार्थ पण एवढे आपण खातोय, इंडियामध्ये एवढे खातात, ते येतात कुठून? तर अंडा आपण बघतो तर अंडा कोण देतो? हे मुर्गी फक्त नाही देत, आई देते। आई जेव्हा अंडा देते तर त्या अंड्यातून ते हसतो ते बाळ येणार आहे ते वेगळं, आणि आता आपण ते अंड्याच्या इंडस्ट्रीमध्ये जे मेल बाळ असतो तो अजून त्याला हे माहिती नसतात लोकांना की मेल बाळ असतो ते अंड्याच्या इंडस्ट्रीचं काय कामाचं नसतं। तर जेव्हा पैदा होतो त्याच दिवशी त्याला ग्राइंडरमध्ये टाकतात, ते लोकांना माहितीच नाही, मला पण नाही माहिती। पण मी 20 वर्ष खात आलो, जे पण आहे मी पण महाराष्ट्र नाही, मी पहिल्यापासून खात आलो। पण आज आता माहिती पडलं आहे की आपण मदर्स डे बोलतो की हा चांगला आहे, मग दुसऱ्या आईंना पण आपण विचार